Everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप म्हणजे खूप जास्त स्पेशल असणार आहे, कारण आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी EFX एडिटिंगचा ट्युटोरियल व्हिडिओ घेऊन आलो आहे, जे की खूप म्हणजे खूप जास्त ट्रेंडिंगवर चालू आहे. तर याचा डेमो व्हिडिओ तुम्हाला लवकरच आपल्या या व्हिडिओमध्ये दिसून जाणार आहे. बट त्याच्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग एक लाईक नक्की करा, आणि सोबतच जर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल अजूनही जॉईन केलं नसेल तर मग आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाणार आहे. जर लिंक वरनं जॉईन करण्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग RG क्रिएशन हे जे काय आपल्या टेलिग्राम चॅनलचं युजर नेम आहे हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर हे युजर नेम तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता. कारण मित्रांनो, आपल्या सर्व व्हिडिओचे मटेरियल मी तिथं अपलोड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. सोबतच जर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे काही घंटी आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका. याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. अपन तेरा तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला PicsArt आणि Alight मोशन ॲप्लिकेशनची गरज भासणार आहे. तर या दोन्ही ॲप्लिकेशनची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाणार आहे. तिथून तुम्ही अगदी सहजपणे हे ॲप डाउनलोड करू शकता. तर आता सर्वात अगोदर तुम्हाला PicsArt ॲपला ओपन करून द्यायचं आहे. तर बघू शकता इथं PicsArt ॲप ओपन केल्यानंतर तुमच्या समोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे. इथं तुम्हाला प्लसवर टॅप करायचं आहे. एडिट फोटो नावाचा एक ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तो फोटो तुम्हाला इथं इम्पोर्ट करून द्यायचा आहे. जसं की आता मी हा जो काही फोटो आहे तो फोटो मी इथं इम्पोर्ट करून देतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, जो फोटो आहे तो मी इथं ऍड करून दिलाय. फोटो ऍड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला टूल्स वाल्या ऑप्शनवर टॅप करायचा आहे आणि क्रॉपिंग वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून आता सिम्पली राईट साईडला स्क्रॉल करायचा आहे आणि इथून तुम्हाला इंस्टाग्रामचा जो काही पोर्ट्रेट साईजचा रेशिओ आहे तो रेशिओ तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हा रेशिओ सिलेक्ट केल्यानंतर बघा मित्रांनो, आपला जो फोटो आहे तो तुम्हाला एकदम परफेक्टली 4:5 च्या रेशिओमध्ये क्रॉप करून द्यायचा आहे. फोटो क्रॉप झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती इथं बघू शकता हे जे काही ऑप्शन आहे डन करून द्यायचा आहे. डन केल्यानंतर सिम्पली वरती एरोवाल्या आयकॉनवर टॅप करून हा जो फोटो आहे तो तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे. एवढं केल्यानंतर इथून बॅक यायचं आणि आता तुमच्याकडे जेवढे काही फोटो असतील ते काय अशाच प्रकारे तुम्हाला स्टेप बाय स्टेप ते सर्व फोटो तुम्हाला इथं क्रॉप करून द्यायचे आहेत. ओके, तर मित्रांनो, आता मी असं समजून घेतो की तुम्ही सर्व फोटो इथं क्रॉप करून दिले असतील. फोटो क्रॉप झाल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथून Alight मोशन ॲपला ओपन करायचं आहे. Alight मोशन ॲप ओपन करून दिल्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जे काही EFX प्रीसेट असणार आहे तर त्यावेळेला प्रीसेटची लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com वर भेटून जाणार आहे. तर आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा त्याची जी काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शन मधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघा. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येणार नाही. आता सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या EFX प्रीसेटला ओपन करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे या टाइप मध्ये आपली EFX प्रीसेट असणार आहे. तर याच्यामध्ये मी जवळपास शेवटपर्यंत तुम्हाला सर्व लेयर सेट करून दिलेत. तर तुम्हाला काय करायचं तर सिम्पली इथं सर्वात अगोदर सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर सिम्पली प्लसवाल्या आयकॉनवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक लिरिकल व्हिडिओ इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर या टाइपमध्ये तो लिरिकल व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ इम्पोर्ट केल्यानंतर इथं बघू शकता जे काही साऊंड वाला ऑप्शन आहे ते साऊंड वाल्या ऑप्शनवर टॅप करायचा आहे आणि याला तुम्हाला 0 वर सेट करायचा आहे. 0 सेट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर बघू शकता 7 सेकंडच्या पुढचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. एवढं झाल्यानंतर आता सिम्पली राईटला स्क्रॉल करून वरती स्क्रॉल करायचा आहे आणि तो जो काही आपला पहिला फोटो असणार आहे त्या पहिल्या फोटोवर टॅप करायचा आहे. फोटोवर टॅप केल्यानंतर कलर अँड फिल नावाचं जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून जे काही नेम तुम्हाला दिसत असेल ते नेम तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि PicsArt ॲप्लिकेशन मधून आपण जो काही फोटो इथं क्रॉप करून घेतला होता तो वाला 4:5 साईज मधला रेशिओ म्हणजे फोटो तुम्हाला इथं इम्पोर्ट करून द्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारे जो फोटो आहे तो रिप्लेस झालेला आहे. मित्रांनो, काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत या फोटोच्या लेयर्स मी तुम्हाला ऍड करून दिल्यात. तर या लेयर्स मध्ये तुम्हाला सिम्पली तुमचे फोटो रिप्लेस करायचे आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलंय, फोटोवर टॅप करायचा आहे, कलर अँड फिल मध्ये यायचं आणि इथं बघू शकता जे काही JPG वाला ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून PicsArt ॲप मधून आपण जो काही फोटो क्रॉप करून घेतलाय तो फोटो तुम्हाला रिप्लेस करायचा आहे. तर चला मित्रांनो, काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही फोटो असतील ते सर्व फोटो मी इथं रिप्लेस करून देतो.
ओके, तर मित्रांनो आता मी असं समजून घेतो की तुम्ही जवळपास शेवटपर्यंत तुमचे जे काही फोटो आहेत ते फोटो इथं रिप्लेस करून दिले असतील। आता हे फोटो इथं रिप्लेस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर सिंपली लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिंपली 7.12 सेकंद राहायचं आहे, प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर एक ब्लॅक शॅडो PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा आहे। तर हा PNG ॲड केल्यानंतर याला देखील तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे आणि 2 बोटांनी हा PNG तुम्हाला काय अशा प्रकारे खाली सेट करून द्यायचा। इथं मी सेट करून देत आहे। एवढं झाल्यानंतर आता सिंपली तुम्हाला काय करायचं तर इथं 7.12 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करून द्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारचं ओव्हरले टेम्पलेट असणार आहे। इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे। ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, बॅक यायचं आहे। सिंपली शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर बघू शकता आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ देखील इथं रेडी झालेला आहे। तर आता सिंपली तुम्हाला वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि दमदार व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र। शेवट ह्याच्यात सुद्धा किंग माणूस लागतो, तुम्हाला आकले आहेत कमी।